आजच्या स्पर्धात्मक आणि वेगवान जीवनशैलीत सामाजिक संवाद कमी झाला आहे. बहुतेक लोक तणाव चिंतेने थोडाफार फरकाने त्रस्त आहेत, ज्यामुळे गंभीर मानसिक स्वरूपाचे डिप्रेशन अनेकांमध्ये पाहायला मिळत आहे. महिलांमध्ये हे प्रमाण सर्वाधिक जास्त आहे. नैराश्याच्या लक्षणापैकी एक म्हणजे एकाग्रता, कोणत्याही कामावर लक्ष केंद्रित करण्यात समस्या, कारण नैराश्याने ग्रस्त लोक त्यांच्या स्वतःच्या जगात आणि त्यांच्या मनात चाललेल्या गोष्टींमध्ये हरवून जातात. यामुळे तुमच्या कामावर आणि खाजगी आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो. आवडत्या कामातील रस कमी होणे, तुम्हाला यापूर्वी आवडत असलेल्या प्रत्येक गोष्टीत रस कमी होणे, कमी बोलणे, एकटे राहणे, कोणाला भेटावेसे वाटत नसेल, तर या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. भूक न लागणे, जर तुम्ही पूर्वी जो आहार घेत होतात त्यापेक्षा कमी खात असाल किंवा तुमच्या आवडीचे जेवण असूनही तुमची इच्छा होत नसेल, तर ही लक्षणे गांभीर्याने घ्यायला हवी. भूक न लागणे हे नैराश्याचे लक्षण आहे. सतत मरणाचा विचार, मी गेल्यानंतर किंवा माझ्या मृत्यूनंतर काय, हा विचार सतत सतावत असतो. डिप्रेशनमध्ये असलेला व्यक्ती या सगळ्याचा विचार करतो. माझ्या मृत्यूनंतर पुढे काय होणार यासारखे प्रश्न सतत स्वतःला किंवा जवळच्या व्यक्तीला विचारणं हे देखील डिप्रेशनचं लक्षण आहे. सतत अपराधीपणाची भावना, अपराधीपणाची भावना हे देखील डिप्रेशनचं एक कारण असू शकतं. लोकांना दोषी वाटू शकते कारण ते उदास आहेत, घरी किंवा कामावर पुरेसे खरे उतरत नाही. कोणत्याही गोष्टीत आत्मविश्वास न वाटणे हे देखील डिप्रेशनचं लक्षण आहे. निद्रानाश, रात्री झोप येत नाही, नैराश्याची समस्या असलेल्या लोकांमध्ये हे एक अतिशय सामान्य लक्षण आहे. नैराश्यामुळे महिला रात्री उशिरापर्यंत जागे राहतात, झोपेच्या चक्रावर परिणाम होतो. झोप न येण्याची समस्या जास्त विचार करणे, चिंताग्रस्त प्रक्रिया नैराश्य यामुळे असू शकते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.